नमस्कार मित्रांनो, निसर्गायू या चॅनलवर आपले स्वागत आहे। आज आपण खोकला या रोगाविषयी नैसर्गिक उपचार पद्धतीची माहिती पाहणार आहोत। छातीमध्ये साठलेला कफ बाहेर काढण्याच्या क्रियेला खोकला असे म्हणतात। शरीराची ही एक संरक्षक क्रिया आहे। या क्रियेमुळे फुफ्फुसात आणि श्वासनलिकेत अडकलेल्या पदार्थापासून ते जीवाणूपर्यंत काहीही बाहेर टाकले जाते। खोकला येण्यापूर्वी दीर्घ श्वास घेतला जातो, मग घशातील ग्लॅटिस नावाची झडप बंद होते, स्नायूंचे आकुंचन होते, यामुळे छातीमध्ये दाब वाढतो। नंतर अचानक झडप उघडली जाते आणि हवा जोराने बाहेर फेकली जाते। त्यासोबत श्वासनलिकेतील त्रास देणारा एखादा कण कपासकट बाहेर पडतो। खोकला येण्याची कारणे: घशामध्ये दाह असेल तर खोकला येतो, अपचनामुळे सुद्धा खोकला येतो, वातावरणामध्ये हवेमध्ये बदल झाला तर खोकला येतो। परंतु खोकल्याचे मुख्य कारण श्वासनलिकेमध्ये टाकाऊ पदार्थ साठणे हे अयोग्य आहार खाण्यामुळे होते। थंडीमध्ये खोकला जास्त येतो, त्याचे कारण या दिवसात कफ वाढणारे पदार्थ उदाहरणार्थ पांढरा पाव, मांसाहार, मिठाई, पुडिंग हे जास्त प्रमाणात खाल्ले जातात। थंडीमध्ये गरम आणि जाड कपडे घातल्यामुळे त्वचेला मोकळी हवा मिळत नाही। घशाची खवखव होत असेल तर 1 ग्लास गरम पाणी घेणे, त्यात चिमूटभर मीठ टाकणे, अर्ध लिंबू पिळणे व 1 चमचा मध टाकणे। हे सर्व मिश्रण नीट ढवळून सकाळी, दुपारी व संध्याकाळी या पाण्याने गुळण्या करणे। कफ होऊन सारखा खोकला होत असल्यास अर्धा चमचा मोहरीची पावडर अधिक अर्धा चमचा खडीसाखर बारीक करून हे मिश्रण घेतल्यास कफ सुटून घसा मोकळा होतो। कधी मधूनच खोकला येत असेल अशा वेळी रात्री झोपताना पाव चमचा जिऱ्याची पूड अधिक पाव चमचा सुंठीची पावडर व 1 चमचा मध हे मिश्रण मिक्स करून रात्री झोपताना हे मिश्रण खावे। तसेच खोकला येऊन कफ पडत असेल तर 4 वेलदोड्याची पावडर अधिक तेवढी सुंठीची पावडर अधिक 1 चमचा मध घेऊन हे मिश्रण दिवसातून 2 वेळा खावे। खोकल्याची कोरडी डास लागत असेल तर 2 वेलदोडे घेऊन ते तव्यावर खरपूस भाजून त्याची पावडर करणे। समजा 2 चमचे पावडर झाल्यास त्यामध्ये 2 चमचे साखर व 2 चमचे तूप घालून हे मिश्रण सकाळी व संध्याकाळी 2 वेळा घ्यावे। खोकला झाल्यास बडीशेप व खडीसाखर चावून खावी। खोकल्याने घसा बसल्यास 1 चमचा विड्याच्या पानांचा रस घेऊन त्यात 1 चिमटी मिरपूड घालून हे मिश्रण खावे। सारखा खोकला येत असल्यास अगर श्वास लागत असल्यास 1 ग्लास पाण्यात 1 चमचा धणे घालावेत व ज्येष्ठ मधाचा तुकडा त्यात टाकून ते पाणी आटून पाव ग्लास करावे व हे पाणी प्यावे। खोकल्यातून रक्त येत असल्यास ओले खोबरे नारळाचे पाव वाटी घेऊन त्यात 5-6 मनुका घालून खावे। अडुळशाची पाने वाफेवर उकडवून त्याचा रस काढावा, त्यात गूळ घालून पाव कप रस पिणे। तसेच 1 कप दुधात 4 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालून ते दूध उकळवून ते दूध पिणे। खोकला कमी होण्यासाठी प्राणमुद्रा आणि लिंगमुद्रा ही करणे, त्याचबरोबर व्यायाम करणे, प्राणायाम करणे, भरपूर झोपणे व विश्रांती करणे। खोकल्यासाठी रंगचिकित्सा आहे। उन्हाळ्यातील खोकल्यासाठी डाव्या हातावर 1 निळ्या रंगाचं वर्तुळ काढलेलं आहे व 2 काळ्या रंगाची वर्तुळं काढलेली आहेत, त्याचबरोबर 1 लाल रंगाचं वर्तुळ काढलेलं आहे। तसेच थंडीच्या खोकल्यासाठी डाव्या हातावर 1 नारंगी रंगाचं वर्तुळ काढलेलं आहे, 1 काळ्या रंगाचं वर्तुळ काढलेलं आहे आणि 1 हिरव्या रंगाचं वर्तुळ काढलेलं आहे। तुम्ही नक्की करून बघा। तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।